आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मध्य रेल्वे मार्गावरील दिवा स्थानकात रविवारी सकाळी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला. या संतप्त प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उतरत मध्य रेल्वेची संपूर्ण वाहतूक रोखून धरली होती. त्यामुळे कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. अनेक गाड्या रद्द झाल्यात तर अनेक गाड्यांचे मार्ग बदलण्यात आलेत. अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात कणकवली रेल्वे स्थानकात आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांच्याकडे. नमस्कार. कोकण रेल्वेची वाहतूक खोळंबली आहे. आपण आता कणकवली स्टेशनवर आहोत. काल सायंकाळी मध्य रेल्वेमध्ये जो अपघात झाला, मालगाडीचा अपघात झाला, 5 जे डबे होते वाहतूक मालगाडीचे ते रुळावरून घसरल्यामुळे अपघात झाला आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या अपघातामुळे कोकण रेल्वेची वाहतूक खोळंबली आहे अशी माहिती कोकण रेल्वेकडून मिळत आहे. आणि त्याचा परिणाम आता संपूर्ण ह्या कोकण मार्गावर चालणाऱ्या या रेल्वेवर झालेला आहे. काल रात्रीपासून ज्या कणकवलीच्या स्थानकात असेल, गोव्यापर्यंत जाणारं असेल, खेड असेल, रत्नागिरी असेल, या स्थानकावर येणाऱ्या ज्या रेल्वे आहेत त्या काही रद्द करण्यात आलेल्या आहेत. काहींचे मार्ग डायव्हर्ट करण्यात आले, म्हणजे मिरजवरून ते गोव्याला नेण्यात आलेले आहेत. तसेच काही लेट धावत आहेत. कोकण कन्याची गाडी आहे ती देखील एवढ्या म्हणजे 10 ते 12 तास उशिराने धावत आहे अशी माहिती समजत आहे. तसेच जी मांडवी गाडी आहे ती रद्द केलेली आहे अशी देखील माहिती येत आहे. त्यामुळे सर्वची माहिती आपण थोड्या वेळाने आपण कणकवली रेल्वे स्थानकावर आहोत. आपण जे बहुतांश प्रवासी येत आहेत, काय सांगाल किती वेळ तुम्ही वाट बघता रेल्वेची? 2 तास. लहान मुलं देखील आहे. कोकण रेल्वे सेवा ठप्प झाली आहे, काय सांगता? कोकण रेल्वे सेवा ठप्प झाली आहे, काय? हो, इथे आल्यावर आम्हाला समजलं. आम्ही 10 वाजता इथे आलो. आमची मांडवीची हे होती. इथे येऊन समजलं काहीतरी प्रॉब्लेम आहे. इथे खूप त्रास होतोय. आता काय समजत नाही पुढचं काय, केव्हा गाड्या येणार ते. रेल्वेकडून काय सांगण्यात येत आहे की कसं काय? नाही, असं काय सांगण्यात नाही आलं. फक्त लेट आहे म्हणून सांगितलं. लहान मुलं देखील आपल्यासोबत आहेत. हो हो हो. हे काही प्रवासी आहेत ते सांगतात की आम्ही बराच वेळ झाला इथे आहोत. लहान मुलं देखील आपल्यासोबत. अजून कुठली अनाउन्समेंट झाली नाही. बहुसंख्य जे आहेत प्रवासी ते देखील आहेत. तुम्ही किती वेळ झाला आला, काय सांगताय? जवळ 1.5 तास झाला येऊन स्टेशनवरती. कुठली ट्रेन आहे तुमची? मांडवी एक्सप्रेस, कुठे जायचं आहे तुम्हाला? मुंबईला. काय रेल्वेकडून सांगण्यात आलंय? हां, सांगताय फक्त लेट आहे ट्रेन, बाकी काही इतर खबर नाही का. बऱ्याच आपण प्रवासी बघतोय, लहान मुलांना देखील घेऊन आले आहेत. अशा पद्धतीने जे सध्या मुंबईवरून येणारे जे चाकरमानी आहेत त्यांचे हाल होतात. अनंत चतुर्थीच्या गणपती विसर्जनाचे जे गणपती विसर्जन झाल्यानंतर आज प्रवासी या मुंबईला जाणार होते. मॅडम काय सांगताय तुम्ही, कधी आलात? आम्ही 1 तास झाला. किती उशीर झाला, काय सांगताय रेल्वेला? आमची गाडी 3 तास लेट आहे. मडगाव उड्डाण गाडी वसईवरून येणार. मॅडम, लहान मुल तुमच्या सोबत आहे आणि ट्रेन गाड्या लेट झाल्या, काय सांगताय? काय सांगू, गाडीची व्यवस्था लवकरात लवकर करावी. अजून आम्हाला 2 तास झाले इथे बसून आहे. मुलगीला बरं पण नाही. बरोबरच ही लहान मुलं या प्रवाशांसोबत आहेत आणि त्यांचे हाल होण्याची शक्यता आहे. आणि रेल्वे सेवा खोळंबली आहे. कोकण रेल्वेची ही सेवा खोळंबल्यामुळे कुठेतरी प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. आपण पाहिलं की मुंबईवरून येणारे जे प्रवासी आहेत त्या रेल्वे गाड्या काही गणपती स्पेशल रद्द झाल्या, त्यामुळे त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. दिवा स्थानकावर रेल्वे रोको देखील झाला आहे, रास्ता रोको झाला आहे. त्यामुळे अधिक आणि सेवा खोळंबण्याची शक्यता आहे. आपण बघतो ही गर्दी, जी आमच्या मागे गर्दी आहे ती आपण बघतो आहोत की कशा पद्धतीने कणकवलीमध्ये ही गाडी देखील थांबवण्यात आली आहे. राजधानी एक्सप्रेस ही कणकवलीमध्ये थांबवण्यात आलेली आहे. खूप जे प्रवासी आहेत ते वाट बघतायत आणि त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया दाखवणार. कधी आला तुम्ही, काय सांगा? 11 वाजता आलोय सकाळी. काय सांगतात, लेट आहे किंवा कॅन्सल झाले? खूप लेट आहे, खूप त्रास होत आहे. बसायला पण इव्हन जागा नाही इकडे. बाहेर बघायला तर इथे पूर्ण ओपन आहे. एवढ्या जागामध्ये सगळे गुंजून बसले, सगळे खूप त्रास होतोय. प्रवासी बसायला देखील जागा नाही आहे, खूप त्रास होतोय, खूप गर्दी आपण ही दाखवत आहोत. कणकवली रेल्वे स्थानकावर, सर्व रेल्वे स्थानकावर अशीच परिस्थिती आहे. त्यामध्ये असेल कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, त्यानंतर नांदगाव असेल, तशाच पद्धतीने राजापूर आहे, रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, खेड आहे. ह्या सर्वच रेल्वे स्थानकावर अशा पद्धतीची मोठी गर्दी आपल्याला ही पाहायला मिळत आहे. कारण कोकण रेल्वेची सेवा आता खूप खोळंबलेली आहे.
आपण जी लाईव्ह दृश्य पाहत आहोत की जी रेल्वे सळा खोळंबल्यामुळे जी कोकण कन्या गाडी आहे ती 12 तास उशिरा धावणार आहे. तशाच पद्धतीने काही गाड्या ज्या रद्द करण्यात आल्या आहे. गणपती स्पेशल गाडी ही रद्द करण्यात आलेली आहे असं सांगण्यात येत आहे. कुठल्या गाड्या रद्द करण्यात आहे रेल्वेकडून लवकरच आपल्याला समजेल आणि त्या पद्धतीने आपण सर्व प्रेक्षकांना आपल्या सांगू की कशा पद्धतीने या गाड्या कोणत्या रद्द केल्यात. पण सध्या कोकण रेल्वे मार्गावर या रेल्वे स्थानकावर जे परतीचा प्रवास करणारे जे चाकरमाने आहेत त्यांचे हाल होताना आपल्याला दिसत आहेत. जे वयस्कर आहेत, वृद्ध आहेत. काय सांगता तुम्ही, कुठे जाता? मुंबईला. किती वेळ ट्रेन आहे काय सांगितलंय? आम्हाला सांगितलेलं 1.5 तास लेट आहे म्हणून. मांडवी आहे. बरेच प्रवासी आहेत, मांडवी येण्यासाठी आहेत. मुंबईवरून जी शताब्दी देखील आहे ती देखील अजून आलेली नाही आहे. तशाच पद्धतीने कोकण कन्या देखील आले नाही आहे, तुतारी देखील आले नाही. बऱ्याच गाड्या ह्या अजून देखील या कणकवलेल्या असतात. सकाळी येतात 6 वाजतात, 8 वाजेपर्यंत त्या देखील आल्या नाही आहेत. खूप प्रवासी आहेत, खूप लहान लहान मुलं देखील आहेत, वयस्कर व्यक्ती देखील आहेत. सर्वच जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही गाडी जी आहे ती राजधानी एक्सप्रेस ही इथे कणकवली स्थानकात थांबवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. आमचे सहकारी आहेत देवनी मॅडम. देवनी मॅडम, रेल्वे सेवा खोळंबली आहे, काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. कुठल्या गाड्या रद्द केलेल्या आहेत काय माहिती आपल्याकडे? कसं आहे, काल मध्य रेल्वेच्या मार्गावरती एक मालगाडी पनवेलच्या नजीक डिरेल झालेली होती आणि तेव्हापासून हे जे काही आपलं सगळं म्हणजे कोकण रेल्वेच्या मार्गावरती नाही परंतु मध्य रेल्वेच्या मार्गावरती डिरेल झाल्यामुळे पूर्ण कोकण रेल्वेचं जे काही वेळापत्रक आहे ते पूर्ण बिघडून गेलेलं आहे. आणि सगळ्यात आज जे आहेत सगळ्यात महत्त्वाच्या गाड्या म्हणजे कोकण कन्या एक्सप्रेस ही जी आजची 1 तारखेची आहे ती पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलेली आहे. मांडवी एक्सप्रेस जी आहे आजची ती कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तुतारी एक्सप्रेस जी आहे ती कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर LTT मडगाव एक्सप्रेस ही कॅन्सल करण्यात आलेली आहे. सावंतवाडी CSTM म्हणजे जी सावंतवाडीवरून निघते CSTM स्पेशल गाडी म्हणजे गणपती स्पेशल ती आज कॅन्सल केलेली आहे. बाकी पनवेल खेड मेमू, दिवा चिपळूण मेमू ह्या दोन्ही गाड्या कॅन्सल केलेल्या आहेत. अशा एकूण 1 2 3 4 5 6 12 गाड्या जवळजवळ कॅन्सल केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही गाड्यांचे मार्ग बदललेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे नेत्रावती एक्सप्रेस जी आहे तिचा मार्ग बदललेला आहे. ती कल्याण अशी करून गोव्याला जाणार आहे. आणि जनशताब्दी एक्सप्रेस जी आहे तिचा सुद्धा मार्ग बदललेला आहे. ती सुद्धा कल्याण पुणे मिरज करून ती मडगावला जाणार आहे. त्याचप्रमाणे संपर्क क्रांती एक्सप्रेस जी आहे ती सुद्धा डायव्हर्ट केलेली आहे आणि ती सुद्धा कल्याण पुणे मिरज अशी करून मडगावला जाणार आहे. काही गाड्या पार्शियली हे करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मडगाव पनवेल मेमू आहे. त्याच्यानंतर सावंतवाडी CSTM स्पेशल जी आहे ती आहे. CSTM मडगाव स्पेशल आहे. अशा ह्या गाड्यांच्या शॉर्ट म्हणजे थोड्याशा पार्शियली बाजूला केलेल्या आहेत किंवा डायव्हर्ट केलेल्या आहेत किंवा काही पार्शियली कॅन्सल केलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे पूर्णपणे रेल्वेचं जे वेळापत्रक आहे कोकण रेल्वेचं ते पूर्णपणे हॅम्पर झालेलं आहे आणि प्रत्येक स्टेशनवरती प्रचंड गर्दी अशी प्रवाशांची साचलेली. आता इथे सुद्धा 4,000 प्रवासी हो. रेल्वे स्थानकावर आहेत. बरोबर, आणि त्याच्याकडे लहान मुलं देखील आहेत, लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत. पाऊस पडतोय आज सकाळपासून पूर्णपणे आपल्या कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्गात तर भरपूर पाऊस पडतोय. सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा अशा स्टेशनवरती ट्रेन थांबतात त्यावेळेस खानपान व्यवस्थेचे फार 3-13 वाजतात तर ते होऊ नये म्हणून खरं म्हणजे रेल्वे प्रशासनाने सुद्धा थोडीशी दक्षता घ्यायला पाहिजे असं मला वाटते. कारण जसं तू म्हणाला अशी लहान मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत तर त्यांना त्यांच्या जेवणाची किंवा त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. अशी काहीतरी सोय स्टेशनवरती व्हायला पाहिजे. स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे. पावसाचे दिवस आहेत, एकच छोटंसं हे शेल्टर असते त्याच्याखाली अनेक प्रवासी उभे असतात. त्यांना पावसाळ्यापासून म्हणजे पावसापासून त्यांना संरक्षण मिळण्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयत्न झाले पाहिजेत असं मला वाटते. निश्चितच देवेनी मॅडम त्यांनी सांगितलेलं आहे की कोकण रेल्वेमध्ये 12 ट्रेन ह्या रद्द झालेल्या आहेत, कॅन्सल झालेल्या आहेत. त्यामध्ये बऱ्याच ट्रेन आहेत म्हणजे ज्या आपल्या गणपती स्पेशल आहेत, रेग्युलर आहेत, ह्या ट्रेन कॅन्सल झाल्या आहेत. आणि 12 ट्रेन कॅन्सल झाल्यामुळे एका ट्रेनला कमीत कमी 1600 माणसं ही प्रवास करतात. एका ट्रेनमधून 1600 माणसं प्रवास करतात. एका डब्यामध्ये 100 माणसं असतात. आणि तशा पद्धतीने 12 ट्रेन रद्द झाल्यामुळे कमीत कमी आपल्याला बघायला गेलं तर 10 ते 15 हजारपेक्षा जास्त प्रवाशांची तिकीटही कॅन्सल झालेली आहेत. एकंदरीत असं एक परिस्थिती आपल्याला दिसत आहे. आणि प्रत्येक रेल्वे स्थानकावर अशा पद्धतीचं चित्र आहे की
वयस्कर माणसं असतील, लहान मुलं असतील, आता ते थांबलेले आहेत. कालपासून मुंबईवरून रेल्वे स्थानकावर जी विदारक परिस्थिती आहे, प्रवाशांनी रास्ता देखील केलेला आहे आणि अशाच पद्धतीची इथे तीव्र प्रवासी नाराजी व्यक्त करत आहेत. मॅडम, एकंदरीत परिस्थिती नाराजी व्यक्त करतात सगळेजण, काय सांगतात? कसं झालेलं आहे, 11 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन झालं, त्याच्यानंतर एक दिवस शनिवार रविवार थांबून लोक निघण्याच्या परतीच्या प्रवासाला लागलेले असतात. आज रविवार आहे, आज सकाळपासून लोक म्हणजे सकाळची ट्रेन असेल किंवा दुपारची ट्रेन असेल, त्याने संध्याकाळी मुंबईत पोहोचायचं, आज विश्रांती घ्यायची आणि उद्यापासून कामाला लागायचं. या हिशोबाने अनेक लोकांची आजची तिकिटांचं रिझर्वेशन होतं, परंतु ते सगळं त्यांचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलेलं आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपासून प्रचंड पाऊस पडतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्यामुळे लोक ठिकठिकाणावरून येऊन स्टेशनवरती पोहोचलेले होते, परंतु ही प्रत्येक स्टेशनमध्ये अशा ट्रेन थांबलेल्या असल्यामुळे त्यांची सुद्धा फार अडचण झालेली आहे. लहान मुलांची सगळ्यात मोठी अडचण झालेली आहे, कारण अगदी तान्ह्या बाळापासून 8 ते 10 वर्षांच्या मुलापर्यंतची अशी मुलं आहेत, तर त्यांना व्यवस्थित त्यांचं हे व्हायला पाहिजे, परंतु ते कुठेच थोडंसं ट्रेनचं पूर्णपणे वेळापत्रक हे पूर्णपणे कोलमडल्यामुळे त्यांना अशाच परिस्थितीत इथे चिखलामध्ये किंवा पाण्यामध्ये इथे बसावं लागतंय. आहे त्या परिस्थितीत, जिथे आहे त्या परिस्थितीत बसावं लागतंय, त्यामुळे थोडेसे त्रस्त झालेले प्रवासी. आणि नक्की हे ट्रेनचं परत वेळापत्रक कधी सुधारेल हे जे आहे ते कोणीच सांगू शकत नाहीये. कोकण रेल्वेचे PRO ना सुद्धा फोन केलेला होता, त्यांनी सुद्धा सांगितले की अद्याप हे काही अजून म्हणजे कधी हे सगळं वेळापत्रक सुधारेल हे आपण निश्चित सांगू शकत नाहीये. परंतु आता तरी त्याचं काम सुरू आहे, म्हणजे ते डिरेल जी झालेली आहे रेल्वे, तिचे डबे पुन्हा पूर्ववत आणणं, रुळावरती आणणं, ह्याच्यासाठीचं काम सुरू आहे. परंतु आता तरी अनिश्चित काळासाठी ह्या ट्रेन प्रत्येक स्टेशनवरती थांबलेल्या आहेत हे मात्र निश्चित. सावंतवाडी मळगाव स्टेशन म्हण, कुडाळ, कणकवली, ओरोस, वैभववाडी, खेड, राजापूर, रत्नागिरी प्रत्येक स्टेशनवरती ट्रेन थांबवण्यात आलेल्या आहेत आणि काही गाड्या रद्द झाल्यामुळे देखील अनेक प्रवाशांची फार मोठी कुचंबण आणि अडचण झालेली आहे. निश्चितच देवयानी मॅडम यांनी सांगितलेलं आहे, प्रवाशाची मोठी कुचंबण झालेली आहे. आपण अजून देखील आपल्या प्रवाशांची हाल आपण कसे आहे होत आहे ते दाखवत आहोत, कारण बहुसंख्य प्रवासी आहेत. तुम्ही किती वाजता इथे आलात, काय सांगाल? आम्ही इथं 10 वाजेपर्यंत उभा आहोत. इथं बसायची पण अवस्था नाही, काय नाही. आमची जो गाडी होती अजून 3 तास उशिराने दाखवते आम्हाला, गुजरात गाडी. त्याचा टायमिंग 12:40चा इथं आम्हाला सांगितले आणि आता बोलतात 3 तास उशिराने धावत आहे. वयस्कर माणसं आहेत, लहान मुलं आहेत, काय व्यवस्था इथे काय? काहीच नाही, अजिबात काय नाही. बसायला जागा नाही. आम्ही 10 वाजेपर्यंत उभा आहोत. निश्चितच प्रवासी संताप व्यक्त करतात. आपण जी लाईव्ह दृश्य आपल्याला दाखवत आहोत कोकण साथ लाईव्हच्या दर्शकांना, ही दृश्य आहेत जे वयस्कर आजी आहेत, आजोबा आहेत, लहान मुलं देखील आहेत आणि ही ट्रेन देखील इथं थांबलेली आहे. कणकवली रेल्वे स्थानकाची जी परिस्थिती आहे ती आपण दाखवत आहोत आणि मोठ्या पद्धतीने प्रवासी जे आहेत ते संताप व्यक्त करत आहेत. एकंदरीत ही दृश्य आपण दाखवत आहोत. या कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या 12 गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे 07105 पनवेल खेड स्पेशल गाडी ही 30/9/2023ची फुल्ली कॅन्सल करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने 01155 दिवा चिपळूण स्पेशल गाडी आहे 30/9ची, ती देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने 01165 LTD MGM स्पेशल 30/9 ही देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे. तसेच 01156 चिपळूण दिवा मुंबई स्पेशल ही 1:10ची म्हणजे 1 ऑक्टोबरची ही गाडी फुल्ली कॅन्सल करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने 07105 पनवेल खेड मुंबई स्पेशल ही 1:10 म्हणजे 1 ऑक्टोबरची गाडी आहे, ती देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने ज्या 01113 ही मांडवी एक्सप्रेस आहे मुंबईवरून 1 तारखेची आहे, 1 ऑक्टोबरची ती येणार होती, ती देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे अशी माहिती रेल्वेकडून आता आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे तशाच पद्धतीने दुसरी ही गाडी आहे ती 01171 चिपळूण सावंतवाडी स्पेशल ही 1 ऑक्टोबरची गाडी, ती देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे. म्हणजे अशा 12 गाड्या ह्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत. आणि तसंच जी तुतारी जी गाडी आहे तुतारी गाडी आहे 11004 सावंतवाडी रूट डायव्हर्ट केलेल्या ज्या गाड्या आहेत त्या जनशताब्दी एक्सप्रेस आहे. तशाच एक मेंगलोर एक्सप्रेस देखील आहेत. काही प्रवासी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ. काय सांगाल, किती वेळ तुम्ही थांबला तिथे? जवळजवळ 2 तास झालेले आहेत. काय सांगते रेल्वे प्रशासन?
काय सांगणार काय समजत नाही आहे. काही गाड्या 12 ट्रेन रद्द करण्यात आलेल्या आहेत, काही जे गाड्या आहेत त्या डायव्हर्ट करण्यात आल्या, याची काय माहिती आपल्याला? काहीही माहिती दिलेली नाही आहे. डायव्हर्ट केलेल्या डायव्हर्शन ज्या ट्रेन आहेत त्या 12-450 गोवा संपर्क क्रांती एक्सप्रेस आहे ती डायव्हर्ट करण्यात आली. कल्याण पुणे मिरज मार्गे ती गोव्याला जाणार आहे. त्याच्याच पद्धतीने 12:51 जनशताब्दी एक्सप्रेस ही देखील मिरज मार्गे जाणार आहे गोव्याला, अशा पद्धतीने सांगितण्यात आले आहे. नेत्रावती देखील जाणार आहे, ती डायव्हर्ट करण्यात आली आहे, अशा पद्धतीचं कोकण रेल्वेकडून सांगण्यात आलेलं आहे. पण अजूनपर्यंत हे जे प्रवासी आहेत ते आपण पाहतो कशासाठी तुम्ही जात आहे. हो, हे जे प्रवासी आहेत ते इथे ठाण मांडून बसलेले आहेत कारण गाडीच नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.